उरण तालुक्याला आमदार महेश बालदे यांच्यासारखे नेतृत्व मिळाल्यामुळे आपल्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही असे प्रतिपादन भाजपचे पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांनी रस्त्याच्या कामाच्या भूमिपूजनावेळी केले. वडघर गावातील अंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी मतदारसंघाचे आमदार महेश बालदे यांच्या स्थानिक विकास निधीमधून 10 लाख रुपये मंजूर झाले. या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. उरण मतदारसंघात आमदार महेश बालदे यांच्या माध्यमातून अनेक विकासाची कामे मार्गी लागत आहे. त्याअंतर्गत त्यांच्या स्थानिक विकास निधीमधून वडघर गावातील बिलाल शेख यांच्या घरापासून ते काना शेठ ठाकूर यांच्या घरापर्यंत रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी 10 लाख रुपये मंजूर झाले आहेत. या कामाचे भूमिपूजन पनवेल तालुका अध्यक्ष अरुणशेठ भगत यांच्या हस्ते झाले. या विकास कामाच्या भूमिपूजनावेळी श्याम खरत, शशिकांत धुमाळ, भाजप महिला मोर्चा तालुका उपाध्यक्ष समीना साठी, मोहम्मद साठी, गाव अध्यक्ष अनवर राऊत, रजाक रसालकर, मजीद निगुटकर, वसीम सय्यद, अबिदा शेख, खतीजा खान, अमीन खान, अजमत दिवान, जाखीर पठाण, अली खान, फिरोज सय्यद, ठेकेदार मयूर ठाकूर यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इतर मान्यवर उपस्थित होते. माननीय आमदार महेश बालदे, आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण दोन्ही तालुक्यामध्ये, दोन्ही मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी होत आहेत. आणि म्हणून महेश बालदेसारखा एक चांगला नेतृत्व आपल्याला या ठिकाणी या वडघर भागाला, लोकरण भागाला मिळालेलं आहे. आणि त्यांच्यामुळं आपल्या भागाचा, आपल्या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. आपण फक्त सर्व गाववाल्यांनी एकत्र येऊन महेश बालदेंना जर सपोर्ट केला तर मला वाटतं आपला हा विकास गावाचा 100% होईल असं मला वाटतं. आणि म्हणून या कामाचं भूमिपूजन करत असताना आम्हाला आनंद होतो.